नमस्कार मंडळी, कस काय तर बघू शकताय टॉपवर कशी एम्ब्रॉयडरी आहे. पूर्ण चिकन कुर्ती मध्ये असा ह्याच्यात टॉप आलेला आहे आणि हा जीन्सवर जीन्सचे टॉप्स आहेत. असे ह्यात कलर पण आलेले आहेत, असे भरपूर फॅन्सी कलर आहेत. असा बघा तुम्ही कलर, एक नंबर क्वालिटी, एक नंबर फॅब्रिक मध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. तर लवकरच आपल्या शॉपला व्हिजिट करा. रूपा क्लॉथ अँड साडी सेंटर पलूस.